झालंय, चालू हा झालं. या हो चालू आता झालं झालं रेकॉर्डिंग. दिसतंय. हो मागच्या वेळेला आपण ह्या तिसऱ्या चॅप्टरची सुरुवात केली होती, परंतु मागच्या वेळेला बरीच लोक नव्हती. म्हणजे आता काय खूप लोक आहेत असं काही मला म्हणायचं नाहीये, परंतु मला असं वाटलं की हा इतका महत्वाचा चॅप्टर आहे आणि ही पहिली 3-4 सूत्र जी आहेत ही अतिशय महत्वाची असल्यामुळे आय थॉट दॅट वी शुड स्टार्ट अगेन विथ द थर्ड चॅप्टर. आता थर्ड चॅप्टरची सुरुवात जी झालेली आहे ती अष्टांग योगाच्या शेवटच्या 3 अंगांनी झालेली आहे. त्यामुळे प्रश्न असा येतो की अष्टांग योग जर का त्यांनी सुरुवात केली होती दुसऱ्या अध्यायात, तर मग हे 3 अंग तिकडे का नाही टाकले, हा महत्वाचा मुद्दा असतो. त्याला एक कारण असं सांगता येईल की हा जो आहे हा पूर्णपणे अंतरंग योग आहे आणि आधी जे आपण सगळं केलेलं आहे हे सगळं बहिरंग योग होता. बहिरंग याचा अर्थ त्याचा जो साधना होती ती बाहेरच्या अंगाशी संबंधित होती, बाहेरच्या विश्वाशी संबंधित होती. आणि ही जी 3 सूत्र आहेत या 3 सूत्राचा अर्थ जो आहे तो आपल्या स्वतःच्या जाणीवेशी संबंधित आहे आणि म्हणून दिस इज द अंतरंग योग, व्हॉट वी कॉल इट ॲज. अँड द फर्स्ट 5 limbs ऑफ अष्टांग योग दे आर कॉल्ड ॲज बहिरंग योग. And the second thing which is very, very important is that from this sutra, from this third, this thing, the Patanjali Muni want to introduce a very important concept of Sanyama, which is nothing but the combination of the last 3 limbs, that is the Dharana, Dhyan and Samadhi. And on the basis of this Sanyama, there are many powers and the knowledges are important, की ज्याला आपण विभूती म्हणतो. ऑल दीज विभूतीज ही हॅज इलॅबोरेटेड इन द थर्ड चॅप्टर अँड दोज विभूतीज आर only with the help of Sayyama, mastery over the Sayyama, you can get all these vibhutis, extra sensory powers or extra sensory knowledge and everything. And he want to elaborate all these vibhutis, and that's why he must have taken this in the third chapter. Now the third chapter, the starting of third chapter itself is with the 3 limbs, last 3 limbs, that is Dharana, Dhyan and Samadhi. Now what is Dharana? They say that it is the Dharana is the Deshabandha Chittasya Dharana. Now let us understand this point. All our these efforts, what we can say, what are the necessary condition for this meditational practices? All these 3 together is called the meditational practice. All the 3, Dharana, Dhyan, Samadhi. Now, what is the prerequisite of all these things? The prerequisite of Dharana, Dhyan, Samadhi is to calm down your mind. तुमच्यामध्ये जे काही डिस्टर्बन्सेस माइंड मध्ये असतात ना, ते शांत झाल्याशिवाय तुम्ही धारणा, ध्यान, समाधी मध्ये उतरूच शकत नाही. मेडिटेशनल प्रॅक्टिसला तुम्ही उतरूच शकत नाही. आणि ते जे काम आहे धारणा, ध्यान, समाधीच्या साठी आपण तयार होणं, आपण अधिकारी व्यक्ती होणं, हे जे काम आहे हे काम हे बहिरंग योग करतो. म्हणजे यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार. आणि म्हणून तो त्यांनी सेकंड चॅप्टर मध्ये टाकलेला आहे. अँड व्हेन युअर माइंड इज ऍब्सोल्युटली काम अँड क्वाइट, then only you can enter into the arena of meditational practices. That is very important. Otherwise, you cannot get established into even the dharana, the first limb of this meditational practice, which is called as dharana. You don't get the glimpse of that also. That is very important, which you have to understand. And so, all the time you have to understand that before starting the meditational practice, the prerequisite for meditational practice is to have the tranquility of mind. Without tranquility, you cannot sit. Without tranquility, you cannot jump into the meditational practices, that is dharana, dhyan and samadhi. Now let us assume that your mind is very calm and quiet and it is ready for the concentration. These are all nothing but the concentration. माइंड आपलं जे सगळीकडे सैर भैर धावत असतं ना, ते एकाग्र करणं हा त्याच्या मागचा उद्देश आहे. आणि एकदा का मन एकाग्र झालं की त्याच्यामध्ये ताकद येते
आणि मग ती ताकद आपण वेगवेगळ्या ऑब्जेक्टवर लावून आपल्याला त्या ऑब्जेक्टच्या मागची रियालिटी कळते. दॅट इज व्हॉट इज कॉल्ड एज विभूती. बट दॅट कॉन्सन्ट्रेशन, आपण जे कॉन्सन्ट्रेशन म्हणतो त्याच्यापेक्षा प्रचंड वेगळ्या प्रकारचं कॉन्सन्ट्रेशन आहे, हेही लक्षात ठेवलं पाहिजे आपण. हा खूप महत्वाचा मुद्दा इथे लक्षात ठेवला पाहिजे आपण, की ते जे कॉन्सन्ट्रेशन आहे ते कॉन्सन्ट्रेशन वेगळ्या प्रकारचं कॉन्सन्ट्रेशन आहे. कळलं की नाही? आता नाऊ देर इज अ स्टेज, you cannot directly jump into the samadhi. So there are steps in these meditational practices, and these steps are dharana, dhyan, and samadhi. And he has defined all the three phrases in a very beautiful manner. Now, first is what they call it as a desha bandha chittasya dharana. That means you have to fix your mind on one particular desha. Desha means one particular object. आपण जेव्हा ध्यानाला बसतो की नाही, ध्यानाला मी काही घेतली, एखादी वस्तू घेतली मी ध्यानासाठी, एखादी मूर्ती घेतली किंवा काही घेतलं, तर ध्यानाला बसल्यानंतर असं होतं की त्या वस्तूबद्दलचाच फक्त विचार माझ्या मनात येतो असं होत नाही, तर अनंत डिस्ट्रॅक्शन्स त्याच्यामध्ये येत असतात. सपोज इफ आय एम स्टार्टिंग माय मेडिटेशनल प्रॅक्टिस विथ द आयडॉल ऑफ कृष्ण, then I just keep the idol of Krishna in front of me. First, I try to see it with open eyes. Then I close my eyes, and then I started that same idol in front of my closed eyes. Okay, and I want to concentrate on that. But what happens normally is that, and that is my desha. That idol, ती जी मूर्ती आहे, ती मूर्ती is my desha. सो देश बंध चित्तस्य धारणा. त्यामुळे त्याच एका देशावर माझं कॉन्सन्ट्रेशन होणं, ह्याच्यासाठी जी प्रॅक्टिस आहे त्या प्रॅक्टिसला धारणा म्हणतात. हे लक्षात घ्यायचं. देश बंध चित्तस्य धारणा म्हणजे उदाहरणार्थ असं आहे की मी कृष्णावर समजा ध्यान करत असेल, तर कृष्णाच्या मूर्तीवर ध्यान करता करता माझं कृष्ण, मग राम येतो, कधी बायको येते, कधी मुलं येतात, कळलं की नाही, मग परत कृष्ण येतो. अशा वेळेला मी जेव्हा जेव्हा त्या माझ्या देशात सर तुम्ही म्यूट आणायचं झालात. आणि तुम्ही म्यूट झालात सर. हा आता झालंय पुन्हा. झालाय ना? नाही, हो. म्यूट झाला म्हणजे तो बहुतेक फोन आला ना, म्हणून झाला असेल म्यूट. एक फोन आला मला, तो मी बंद केला. तर ज्या वेळेला आपण ध्यान करायला बसतो त्यावेळेला आता येतोय ऐकू? येतोय ना? हो सर, हो येत आहे सर, येत आहे हा, ऐकू. ठीक आहे. तर हा ठीक आहे. तर आता जेव्हा आपण मूर्तीवर ध्यान करतो त्यावेळेला त्या मूर्तीच्या ती मूर्ती म्हणजे तो देश आहे, हे लक्षात घ्यायचं. आणि त्या मूर्तीवर ध्यान करताना पहिल्यांदा विचार त्या मूर्तीचा आहे, दुसऱ्यांदा विचार त्या मूर्तीचा आहे, तिसऱ्या क्षणाला दुसरीच मूर्ती माझ्या डोळ्यापुढे आली आहे, कळलं की नाही? त्यानंतर अजून वेगळाच विचार माझ्या मनात आलेला आहे की ज्याचा त्या मूर्तीशी काही संबंध नाही. मग परत माझ्या लक्षात येतं, मी परत त्याच्यावर हे करतो. असं करत करत ऑल दीज आर दी डिस्ट्रॅक्शन्स ऑफ माइंड, ओके, विच डिस्ट्रॅक्ट माय माइंड फ्रॉम द देश. ओके, सो the efforts taken by the sadhaka to fix his chitta, fix his mind on particular desha, that effort is called dharana. त्यामुळे जिथपर्यंत तुम्ही थोडक्यात म्हणजे असं आहे की इन धारणा slowly and slowly these distractions get diminished and the concentration increases. That is what is called as dharana. So the efforts taken by a sadhak to make less and less distractions is what is called as dharana. म्हणजे समजा ए ही माझी हे असेल, सब्जेक्ट असेल, ऑब्जेक्ट असेल माझा मेडिटेशनचा, तर सुरुवातीला ए, मग भलतच बी, मग सी, मग परत ए, मग परत डी,
एफ, मग परत ए, आणि प्रत्येक वेळेला मी त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करायचा प्रयत्न करतो. हळूहळू ही डिस्ट्रॅक्शन्स कमी कमी होत जातात आणि मग ए बी ए सी पी हे चालू होतं. नाव माय डिस्ट्रॅक्शन्स आर getting minimized. Okay. Now the stage will come when for a longer period this desha will remain same. That means now I get mastery over dharana and I enter into the second stage of meditation, which is called as dhyana. Let us understand this point. The dhyana means now, right from the beginning, there is a desha is the A. So A. Throughout for a very, very long time, when I get that type of my mind, which is concentrated on desha, then that comes the dhyana. And that's why it is called as tatra pratyaya ekatanata dhyanam. So pratyayachi ekatanata. Now what is pratyaya? Pratyaya is nothing but the content of mind. Now that content is limited to the desh only. Let us understand this point very well. What is the word? This word pratyaya. This is very important. This word pratyaya, okay, covers a wide range of notions such as the concept, the idea, the cause, etc. म्हणजे कृष्णावर माझी धारणा पक्की आहे. दॅट इज माय देश. So what is the pratyaya? So the pratyaya is nothing but the concept about Krishna, the ideas about Krishna, then my impressions about Krishna. All these things are the contents. That is the pratyaya. But that pratyaya is limited to Krishna only. That pratyaya is limited to desha only. That is what is called as dhyana. Pratyaya ekatanata dhyanam. Now, yogic terminology, it is generally used for the total content of mind. The pratyaya is used for the total content of mind which occupies the field of consciousness at a particular time. Now let us understand this point very well. Let us take the, so it will be seen that this pratyaya with which the mind, okay, remains in continuous contact in dhyana is fixed, and yet it is variable. How it is? Because the pratyaya of that the desha is the same. Okay. Now desh is same, so it is fixed on that desha, but in that desha there are many contents, so it is variable also. One thing, it is continuous contact of desha, and at the same time it is variable. So it is fixed in the sense that the area within which the mind moves is defined. That is what is called as desha. Okay. And remains the same. It is variable because within that limited area or the sphere, there is a movement. Let us understand this point. समजा एक सायंटिस्ट आहे. ओके, सायंटिस्ट जो असतो ना, तो सायंटिस्ट काय करतो ऍक्च्युअली, मायक्रोस्कोप जो असतो तो एका ह्याच्यावर फिक्स करतो, एक द ड्रॉप ऑफ वॉटर. सो ही फिक्सेस दॅट. त्याचा जो सर्कल असतो मायक्रोस्कोपचा, ओके, दॅट सर्कल इज द देश. ओके. त्या देश म्हणजे तो जो ड्रॉप आहे, त्या ड्रॉपवर तो हे करतो. प्लीज ऍड मी. कोणी हे आहेत का याच्यावर? नाही, इथे तर काही मला दिसत नाही कोणी. यात तर कोणी दिसत नाहीत मला. एक मिनिट. नाही, सगळ्यांना इन्क्लूड केलंय मी. ओके. सो आता उद्या मायक्रोस्कोपनी त्यांनी जेव्हा तो एका ह्याच्यावर हे करतो, एका पाण्याच्या थेंबावर हे करतो, त्यावेळेला हिज देश इज ओनली दॅट ड्रॉप ऑफ वॉटर. त्याच्या बाहेरचं त्याला मायक्रोस्कोप मध्ये काही दिसत नाही.
But in that drop of water, there are n number of things which are moving. That dirty water, कळलं की नाही, एक डर्टी वॉटरचा जो ड्रॉप आहे, सो ही इज फिक्स हिज मायक्रोस्कोप in that particular small circle, that is desha, and he is fixing that desha, that is on that drop of water. But in that drop of water, there are n number of things which are moving here and there. Okay, that is what is called as dhyana. So dhyana, it is fixed as well as it is variable. दोन्ही गोष्टी होतात. म्हणजे उदाहरणार्थ, मी जेव्हा ही पक्की करतो, माझी धारणेतून ध्यानात मी जेव्हा जातो, त्यावेळेला प्रत्येक वेळेला माझा चित्तामध्ये फक्त एकच देश असतो, दॅट इज कृष्णाची मूर्ती. आता त्या कृष्णाच्या मूर्तीबद्दलचे माझे कन्सेप्ट, माझे संस्कार, हे सगळे आहेत त्याच्यात. बट एव्हरी संस्कार, एव्हरी थॉट इज रिलेटेड विथ दॅट देश. That is what is called as the pratyaya ekatanata. Pratyaya ekatanata. Pratyayachi ekatanata. Pratyaya means the content of mind. And in that mind, आणि ekatanata म्हणजे ekatanata of that desha. So, this is what is called as dhyana. And now, see, the third thing which is very important is that when, in fact, this as pointed out above, the continuity, okay, of pratyaya is the only thing which distinguishes between dharana and dhyana. कळलं की नाही? प्रत्ययाची एकतानता. So pratyaya is the only thing which distinguishes. In dharana, the pratyaya is varying here and there. कधी कृष्णाबद्दल प्रत्यय, कधी रामाबद्दल, कधी मुलांबद्दल, कधी ऑफिस बद्दल प्रत्यय चालू असतात. प्रत्ययाचा अर्थ कंटेंट ऑफ माइंड. लेट अस अंडरस्टँड दिस पॉइंट. सो इट इज द कंटेंट. माझ्या मनामध्ये काय विचार आहेत, तर माझ्या मनामध्ये जे विचार आहेत ते विचार एकाच डिरेक्शनला असणं, एकाच ह्याच्यामध्ये असणं, फील्डमध्ये असणं, दॅट इज व्हॉट इज कॉल्ड ॲज ध्यान. अँड फॉर अ लॉंगर टाइम समथिंग. आता तुम्ही आपण म्हणालात की प्रत्येकतानता म्हणजे समजा तुम्ही जर म्हणालात की आयडॉल ऑफ कृष्ण. सो ऑल द विचार दॅट कम टू माय माइंड अबाउट कृष्ण इज प्रत्येकतानता, राईट? हा, म्हणजे त्याच्याबद्दलच प्रत्यय येणार. पण त्याच्याबद्दल वेगळे वेगळे थॉट्स जे येतात ते व्हेरिएबिलिटी आहे का? ती हो, बट व्हेरिएबिलिटी एव्हरी थॉट इज कनेक्टेड विथ कृष्ण. हा, ओके ओके ओके. दॅट इज देश. दॅट कृष्ण इज द देश. हा, कळलं की नाही? दॅट कृष्ण म्हणजे इज फिक्स्ड अ आणि देश. व्हेरिएबिलिटी मध्ये आपण जे मनामध्ये काय आपण जे म्हणालात फिक्स्ड अँड व्हेरिएबल, तर ऐकू फिक्स्ड येत इज नाही द मला. फिक्स्ड अँड व्हेरिएबल म्हणालात ना तुम्ही? फिक्स्ड अँड व्हेरिएबल ऍट द सेम टाइम. मला ऐकू येत नाही. कट होतोय तुमचा फोन. तुम्हाला येत आहे सगळ्यांना ऐकू? आता येत आहे सर? येत आहे, आम्हाला येत आहे ऐकू. मग मलाच येत नाही की काय? हा, नाही बोला. म्हटलं कारण तुम्ही तुम्ही म्हणालात म्यूट झालाय असं मला वाटतं. नाही सर, हा हा, बोला ना. तुम्ही म्हणालात की प्रत्येकतानता म्हणजे देर हॅज टू बी अ फिक्स्ड देश, राईट? तर दॅट देश फॉर एक्झाम्पल यू सेड इज द आयडॉल ऑफ कृष्ण, राईट? बरोबर. So all the thoughts which come to my mind about the idol of Krishna का कृष्ण? म्हणजे सर आयडॉलची Whatever माहिती it मला may be, पाहिजे ना, का म्हणजे कृष्णाची कृष्ण. माहिती पाहिजे? नाही सर, मी नाही, विचारलं that is totally different issue. That will come afterwards when you go into vitarka, vichara, ananda, asmita. कळलं की नाही? राईट नाऊ ऑल द थॉट्स अबाउट नेम अँड ते आपण घेऊ पुढे. बिकॉज सी दिस ध्यान, दिस समाधी ऑल्सो हॅज अ पेनिट्रेटिंग इफेक्ट. सुरुवातीला जेव्हा आपण समाधी लावतो त्यावेळेला पहिले आपल्याला वितर्क समाधीच असते, वैतर्किका समाधीच असते आपली, नेम अँड फॉर्म मध्येच. त्यामुळे सुरुवात करताना तुम्हाला फक्त त्या कृष्णाची मूर्तीच दिसते.
मग हळू ते पुढे येईल. जेव्हा आपण हे करू ना, संयमावर जाऊ ना, तेव्हा तुम्हाला कळेल. तुम्हाला जे म्हणायचं ते मला कळलं काय आहे ते, की ते विचार येतील. पहिले जे विचार येतात ते विचार नेम अँड फॉर्म, दॅट इज वितर्क. देन यू गो टू दी सटल पार्ट ऑफ दॅट विच इज द विचार, अँड देन द स्टील सटलर पार्ट विच इज द आनंद, अँड देन स्टील सटलर. ते मी तुम्हाला सांगतो कसं आहे ते संयमामध्येच कसं कसं जातं ते. पहिले हा कन्सेप्ट जो आहे, हा कन्सेप्ट क्लिअर झाला की तुम्हाला कळेल काय मी ठीक म्हणतोय आहे ते. सर. ओके. कळलं की नाही? सो सर मी when विचारू का? you are entering into dhyana, that means now you are fixing your mind only on one desha, but there is all the time there is a variation in the thoughts. So there are many thoughts, but all thoughts are connected with Krishna only. कळलं की नाही? मग ते एखाद वेळेस जो हेवी, ते मी पुढे सांगेन तुम्हाला, जो खूप ऍडव्हान्स योगी आहे तो डायरेक्टली त्याच्या सटलर भागालाच जाईल. कळलं की नाही? पण जो नॉर्मल सुरुवातच केलेली आहे त्याला फक्त ती कृष्णाच्या मूर्तीच फक्त दिसेल आणि त्याच्यावरच त्याचं एकाग्र होईल मन, म्हणजे ह्याच्यामध्ये समाधीमध्ये. आधीच हा कन्सेप्ट समजून घ्या तुम्ही. धारणा ध्यान समाधीचा कन्सेप्ट समजून घ्या तुम्ही. मग त्याच्या सटलर भागात कसा जातो तेच त्या संयमामध्ये येतं. आणि तोच संयम नंतर मग इतर गोष्टींवर लागून तुम्हाला कशा हे या येतात, विभूती येतात, ते त्याच पुढे प्रत्यंतर येतं. सो लेट अस अंडरस्टँड दिस पॉइंट अँड देन आय अंडरस्टँड युअर क्वेश्चन डेफिनेटली, बट दॅट विल सी आफ्टरवर्ड्स वेन वी कम टू दी Yes, sir. संयम पार्ट. Okay, so this is the ध्यान which is very very required. So ध्यान म्हणजे धारणेतून ध्यानात जाताना, and all these three stages are spontaneous. You are not doing, you are only doing the efforts for dharana only. Once dharana is mastered, ध्यान आणि समाधी ह्या ऑटोमॅटिक लागतात. हे लक्षात घ्या तुम्ही. धारणेसाठी आपल्याला मेहनत घ्यायला लागते, की बाबा मी कृष्णाच्या मूर्तीवर हे केलेली आहे, मग कृष्णानंतर राम आला, मग माझ्या डोक्यात आलं अरे नाही कृष्ण पाहिजे, मग परत आपण रामावरून कृष्णावर गेलो, मग परत थोडा वेळ गेल्यानंतर परत काहीतरी अजून बुद्ध आला किंवा घरचे माझ्या काही आले लोक, मग परत आपण याच्यावर आलो. हा प्रयत्न आहे. प्रयत्न धारणेत करायला लागतं. पण एकदा का तुम्ही धारणेतून ध्यानात गेलात की नाव द प्रोसेस इज स्पॉन्टेनियस, इट इज ऑटोमॅटिक. Let us understand this point very well. It is automatic. Now what is happening in that when you are mastered in now dhyana, त्यावेळेला असं होतं when it is continuous now, okay, की तुम्ही आता त्याचाच प्रत्यय फक्त येतोय तुम्हाला. अशा वेळेला तुम्ही तिथे जेव्हा कंटिन्युअस लागता त्यावेळेला तुम्हाला त्याचा इसेन्स कळत नाही. हे लक्षात घ्या तुम्ही. तुम्हाला फक्त नेम आणि फॉर्म मध्येच तुम्ही ध्यानामध्ये त्याच्यातच अडकलेला असता. म्हणजे मी समजा कृष्णाच्या मूर्तीवर मी ध्यान करतोय, कळलं की नाही? तर पहिले धारणेत मी कृष्ण, अर्जुन, नंतर माझी बायको, माझी ऑफिस मधले मुलं सगळी येत होती. बरोबर आहे. हळूहळू करता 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 when I go into ध्यान, that means now माझ्या डोळ्यापुढे, बंद डोळ्यापुढे फक्त कृष्ण आणि कृष्ण आणि कृष्णच आला. आणि प्रत्येक वेळेला जेव्हा कृष्ण आला त्यावेळेला तो नेम आणि फॉर्म मध्येच आला, जे समोर मी आयडॉल बघितले होते, जी मूर्ती बघितली होती ती. बट इन ध्यान आय एम नॉट गेटिंग द इसेन्स ऑफ दॅट कृष्ण आयडॉल. म्हणजे समजा ती दगडाची बनलेली असेल, कळलं की नाही? तर मला इसेन्स नाही कळलं, मला फक्त त्याचं नामरूपात्मक माझं कॉन्सन्ट्रेशन झालेलं आहे. Understand this point very well. When the state of dhyana has been well established and mind can hold the object of meditation without any distraction, it is possible to know the object much more intimately than in ordinary thinking. हे लक्षात घ्या तुम्ही. But even then, the direct knowledge of its very essence is not obtained. मला त्याचा जो इसेन्स आहे तो अजून मिळालेला नाहीये.
हळूहळू माझे जे सगळे असे डिरेक्शन्स होते की नाही ते मी हळूहळू एका दिशेला आणले. एका दिशेला आणल्यानंतर मी एकाच ह्याच्यावरती कॉन्सन्ट्रेट केलेलं आहे. दॅट इज दी ध्यान. बट स्टील आय एम नॉट गेटिंग द इसेन्स ऑफ दॅट ऑब्जेक्ट. उदाहरणार्थ तुम्ही दगडाचा तुकडा घेतलात एखादा. सो व्हॉट इज द इसेन्स? त्याचा फक्त आत्ता ध्यानामध्ये मला फक्त त्याचं नामरूप कळलं की हा दगडाचा तुकडा असा असा आकाराचा आहे आणि माझं त्याच्यावर पूर्ण कॉन्सन्ट्रेशन झालेलं आहे. ऑल द कंटेंट्स आर देअर. बट स्टील व्हॉट इज द इसेन्स ऑफ दॅट दिस थिंग स्टोन आय एम नॉट गेटिंग इन ध्यान. बट व्हेन आय कंटिन्यू दॅट ध्यान, what is happening is that what is barring me in getting the actual knowledge? That is very important. काय होतं बरं? काय अडकतं? What is standing between him, that object, or that the reality of that object, and the me? That is the answer given in the third aphorism, which is the Samadhi aphorism. Tadeva अर्थ मात्र निर्भासम स्वरूप शून्यम इव समाधि. That means the same, tad eva, same, that contemplation, that dhyana, when there is a consciousness only of object of meditation and not of itself, is samadhi. What is happening? Let us understand this point very well. The mind, आता मी ध्यानामध्ये पक्का झालेलो आहे, हे बरोबर आहे, बरोबर आहे. आता मी ध्यानात पक्का झाल्यानंतर मी त्याच्याशी एकरूप झालेलं नाहीये अजून. कळलं की नाही? मला फक्त त्याच्यातली एकाग्रता आलेली आहे. परंतु मला त्याचा इसेन्स जर कळायचा असेल तर का नाही कळत आहे मला इसेन्स? कारण माझंच माइंड मध्ये येत आहे. कारण माझ्या माइंड मध्ये त्या दगडाबद्दल जे काही आहेत संस्कार, ते संस्कारच नडतायत माझे. त्यामुळे मला त्याचा इसेन्स कळत नाहीये. म्हणजे कृष्णाची जी मूर्ती आहे त्या मूर्तीचा इसेन्स मला कळत नाही, कारण की माझे जे काही कृष्णाबद्दलचे संस्कार आहेत ते संस्कार ऍड आहेत. आय कलर द एक्सपिरियन्स, आय कलर द प्रत्यय व्हेन माय माइंड इज देअर. यू गेट द पॉइंट? नाउ व्हेन यू आर कंटिन्युइंग दॅट ध्यान, then what is happening, that slowly and slowly this mind diminishes, mind withdraws automatically. You are not doing anything, you just continue ध्यान. मी म्हटलं तसं ध्यान आणि धारणा समाधी हे जे आहेत ह्या प्रोसेसेस स्पॉन्टेनियस आहेत. धारणा यू हॅव टू डू दी इफर्ट्स, बट ध्यान अँड समाधी दे आर स्पॉन्टेनियस, दे आर ऑटोमॅटिक. काय होतं की ज्या वेळेला मी ध्यान कंटिन्यू करतोय, हळूहळू हळूहळू तो जो ध्यानाचा जो विषय आहे तो विषय माझ्या चित्तात हे व्हायला लागतो आणि माझं जे स्वतःचा इंडिव्हिज्युअलिटी आहे ती इंडिव्हिज्युअलिटी जात जाते. आणि ज्या वेळेला माझी इंडिव्हिज्युअलिटी पूर्ण जाते, दॅट इज स्वरूप शून्यम इव, माझं जे स्वरूप आहे, माझी जी सेल्फ अवेअरनेस आहे, तो सेल्फ अवेअरनेस जेव्हा निघून जातो त्यावेळेला माझ्या चित्तामध्ये फक्त आणि फक्त तो ऑब्जेक्टच राहतो. देन दॅट विल गिव्ह मी द इसेन्स. कारण आता आय एम नॉट कलरिंग दॅट ऑब्जेक्ट बिकॉज दॅट माइंड इज नॉट देअर. इट इज बिकॉज ऑफ द माइंड आय वॉज कलरिंग द ऑब्जेक्ट. नाउ माइंड इज नॉट देअर, नाउ इट इज अर्थमात्र निर्भासम. So the essence will illuminate in my chitta. Let us understand one point. When a musician, okay, is there, he will enjoy the music. तो काय करतोय म्युझिशियन? सगळी इन्स्ट्रुमेंट्स वगैरे इंटेलेक्च्युअल लेवलला जिथपर्यंत तो आहे ना, तिथपर्यंत भावनिक लेवलला त्याच्या थॉट प्रोसेसमध्ये हे इन्स्ट्रुमेंट लागलाय, ते लागलाय, याचा सूर बरोबर आहे, याचा सूर हे आहे, सगळं सगळं झाल्यानंतर जेव्हा ते वाजायला लागतं त्यावेळेला जेव्हा तो स्वतः निघून जातो त्याच्यातून, त्यावेळेला ही बिकम्स दी म्युझिक.
तो स्वतः म्युझिक बनतो. दॅट इज व्हॉट इज कॉल्ड एज समाधी. लेट अस अंडरस्टँड दिस पॉइंट. किंवा इन्व्हेंटर सॉल्व्ह हिज ग्रेटेस्ट प्रॉब्लेम व्हेन ही इज नॉट कॉन्शियस ऑफ सॉल्विंग एनी प्रॉब्लेम. आर्किमिडीज खूप खूप मेहनत घेतली त्यांनी, की त्याच्यातला जो हे होता, जी विशुद्धी होती, अशुद्धी होती, ती अशुद्धी काढण्यासाठी. परंतु व्हेन ही जस्ट लेफ्ट अँड ही वॉज ऍब्सोल्युटली रिलॅक्सिंग, नॉट सॉल्विंग दॅट प्रॉब्लेम, immediately it flashes in his mind, because now he has withdrawn his self. He has withdrawn his self. He has withdrawn his individuality. The self consciousness निघून गेला. आणि सेल्फ कॉन्शियसनेस निघून जाऊन ज्या वेळेला तो ऑब्जेक्टच पूर्णपणे तुमच्या चित्तात हे होतो, त्या वेळेला तुम्हाला त्याचा इसेन्स कळतो. तिथपर्यंत कळत नाही. तिथपर्यंत यू आर कलरिंग, युअर माइंड इज कलरिंग दॅट ऑब्जेक्ट, अँड सो यू कॅनॉट रीच टू दी इसेन्स ऑफ दॅट ऑब्जेक्ट. दॅट इज व्हॉट इज कॉल्ड एज देर इज अ फ्युजन. इट इज द फ्युजन ऑफ नोअर, नोन अँड नोईंग together. Now there is no process of knowing. There is no knower. It is only the known which shines. Arthamatra nirbhasam. Tadev arthamatra nirbhasam स्वरूप शून्यम इव समाधी. त्या वेळेला तुम्हाला तो जो इसेन्स आहे, तो इसेन्स तिथे जाणवतो. यू गेट द पॉइंट? काही क्वेश्चन आहे त्याच्यावरती, कारण दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट ऍस्पेक्ट विच यू मस्ट अंडरस्टँड ऍक्च्युअली. सो माय स्वरूप, माझं स्वरूप म्हणजे माझी इंडिव्हिज्युअलिटी, माय माइंड, दॅट बिकम्स झिरो. स्वरूपाचं शून्य होतो. सो दॅट इंडिव्हिज्युअलिटी हॅज गॉन नाऊ. अँड व्हॉट इज दॅट? चित्त हॅज नॉट गॉन. लेट अस अंडरस्टँड दिस पॉइंट. चित्त इज देअर. Now, in that chitta, there was a individuality in the form of mind. Now that individuality has gone, and instead of that self consciousness, now it is the consciousness of that object of meditation only. Arthamatra nirbhasam tadeva arthamatra. The essence will shine. Till that time, the essence will not shine because of my mind, my impressions, my sanskaras on mind about that object, which was barring me from going towards the essence of that object. But when I continue my dhyana, slowly and slowly, automatically, माझी इंडिव्हिज्युअलिटी कमी होते, सेल्फ कॉन्शियसनेस कमी होतो. कळलं की नाही? आणि त्याच्यामध्ये, त्या चित्तामध्ये फक्त आणि फक्त त्याचा जो इसेन्स आहे, तो इसेन्सच राहतो. दिस इज व्हॉट इज कॉल्ड ॲज समाधी. तर Now, this ह्याच्यामध्ये समाधी, प्रोसेसमध्ये साधकाचा एफर्ट असतो का? काय? साधकाचा एफर्ट ह्याच्यात असतो का या प्रोसेसमध्ये? नाही, मला ऐकूच येत नाहीये. कोणाला दुसऱ्याला ऐकू येत असेल तर त्यांनी सांगा मला. सर सर त्यांचा प्रश्न असा आहे की ह्या प्रोसेसमध्ये साधकाचा काही एफर्ट असतो का? नाही, साधकाचा इफर्टच नाहीये इथे. इथे इफर्ट्स नाहीच आहेत. यू जस्ट कंटिन्यू ध्यान, इट विल ऑटोमॅटिकली गो इन टू द समाधी. देर इज नो इफर्ट्स. तुम्ही इफर्ट्स करता याचा अर्थ तुमचा वेगळा विचार मनात आला, कृष्णापेक्षा वेगळा विचार मनात आला. सो यू आर गोइंग इन टू धारणा मधली. तुम्ही इफर्ट्स घेता याचा अर्थ मी काहीतरी इफर्ट घेतो याच्यापासून वेगळं व्हायचं, याचा अर्थ यू आर अगेन आयदर इन ध्यान और धारणा. यू आर नॉट सपोज टू डू एनिथिंग. सर म्हणजे इट विल गो ऑटोमॅटिकली, स्पॉन्टेनियसली. बोलू जरा 1 मिनिट सर. हा सर, बोला म्हणजे मला असं म्हणायचंय, जितपत समजलं त्याप्रमाणे, मी एखाद्या कृष्णाच्या मंदिरात गेले. सुरुवातीला त्या कृष्णाच्या मूर्तीसमोर बसले. काय लोक आसपास फिरतायत, प्रदक्षिणा घालतायत, घंटा हे करतायत वगैरे. ते हळूहळू ते विसरून गेले मी हळूहळू.
आणि त्या कृष्णाच्या मूर्तीवरती आता मी पूर्णपणे एकाग्र झाले. आता मला फक्त ती कृष्णाची मूर्ती दिसते, म्हणजे त्याच्या हातात सुदर्शन चक्र आहे का, त्याच्या पितांबराचा रंग काय आहे, किंवा त्याचं त्यांनी पावलाची त्याच्या पोझिशन त्यांनी असे काही पाऊल स्वतःच दुमडलंय का, किंवा त्याच्या डोक्यावरती मोरपीस आहे का, हे दिसतंय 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 दिसतंय. त्याच्यात मी रंगून गेलीये. धारणेकडून आता ध्यानाकडे गेले आणि समाधीमध्ये गेले. मी त्याच्याशी इतकी एकरूप झाले की त्याचं मला भानच नाही राहिलंय. हे अशा स्टेजेस एक्झॅक्टली. आहेत का? तुमचं तुम्हाला भान राहिलेलं नाही. त्यावेळेला जेव्हा तुम्ही ती समाधी अवस्था कंटिन्यू कराल, त्यावेळेला तुम्हाला त्यातला इसेन्स कळेल. पण मला भानच नाही ना, आता मला तो समजतच इसेन्स सुद्धा नाहीये ना. एकदम नाही कळणार तुम्हाला. तर तुम्हाला इसेन्स कसा कळेल, तर वितर्क, विचार, आनंद, अस्मिता या टप्प्याने कळेल. एकदम साधं उदाहरण देतो मी तुम्हाला. एक दगडाची मूर्त आहे, कळलं की नाही? तर सुरुवातीला काय होईल, तुम्ही हे केल्यानंतर तुम्हाला त्या दगडातला इसेन्स कळेल. सो देर इज ए वितर्क. तो दगडातला इसेन्स कळेल म्हणजे काय, की ते जे नेम अँड फॉर्म आहे, त्या नेम अँड फॉर्म बद्दलचा जो इसेन्स आहे, की बाबा हा नेम अँड फॉर्म कशामुळे झाला, नामरूप कशामुळे आलं, तर ते जे मटेरियल आहे त्याचे जे अणु रेणू आहेत, त्याचे जे ऍटम मॉलिक्युल्स आहेत, त्याचे जे इलेक्ट्रॉन प्रोटॉन आहेत, ह्याच्या विशिष्ट हालचालीमुळे तुम्हाला ती मूर्त झालेली आहे ह्याचा प्रत्यय येईल इन समाधी. ओके. आता त्या समाधी ती तशीच जर कंटिन्यू केली तर एक वेळ अशी येईल की तुम्ही निरोधावस्थात जाल. निरोध म्हणजे तेही निघून जाईल, त्याला आपण निर्बीज म्हणतो. परंतु परत तुम्ही सबीजमध्ये याल आणि सबीजमध्ये आल्यानंतर नाव यू आर, जेव्हा ही समाधी अवस्था खूप वेळ टिकते ना, त्यावेळेला तो असा स्लोप येतो, तो हळू पुढे जातो आणि मग परत उघाडतो आणि नाव यू आर गोइंग इन टू द नेक्स्ट लेअर ऑफ रियालिटी. दॅट इज द कृष्णा कॉन्शियसनेस. म्हणजे कृष्ण ही मूर्ती आता नाही राहिलेली. नाव कृष्णाच्या लीला काय आहेत, कृष्ण कशासाठी आला होता, आता नेम अँड फॉर्म गेलं. त्याचं शौर्य, त्याचा अवतारी कार्य, याबद्दलचे सगळे विचार तुमच्या मनामध्ये यायला लागतायत. कळलं की नाही? अगेन यू आर गोइंग इन टू ध्यान. कळलं का? त्या ध्यानात जाता जाता त्यावेळेला परत एक वेळ असेल की हे सगळं विसरून जाऊन त्या कृष्णाचा इसेन्स परत तुमच्या ह्याच्यात अजून निर्माण होईल. दॅट इज द विचार. विचार याचा अर्थ सटलर फॉर्म ऑफ दॅट आयडोल. सटलर फॉर्म ऑफ दॅट कृष्ण आयडोल. त्या कृष्णाच्या मूर्तीचा अजून सटलर पार्ट कुठला आहे तो तुम्हाला आता दिसेल. दॅट इज विचार. वितर्कावरून तुम्ही आता विचारामध्ये गेलेला आहात. नाव विचारामध्ये परत ते धारणा, ध्यान परत समाधी. समाधीमध्ये आल्यावर तुम्हाला कळेल की अरे कृष्ण जो आहे तो कृष्णाचा अवतार जो आहे तो असा असा आहे. सो यू आर गोइंग इन टू द सटलर पार्ट ऑफ कृष्ण. व्हॉट इज अवतार, व्हॉट इज देव. आणि मग तिथे ती तुमचा जेव्हा समाधी पूर्ण होईल आणि कंटिन्यू चालेल, त्यावेळेला स्टील यू गो इन टू द डीपर पार्ट ऑफ दॅट कृष्ण, ऑफ दॅट कृष्ण कॉन्शियसनेस. आणि डीपर पार्ट मध्ये गेल्यावर यू एंटर इन टू द आनंद स्टेज ऑफ समाधी. ऑल दीज आर द समाधीज. लेट अस अंडरस्टँड दिस पॉइंट. And now you are experiencing the ananda. That means now you are moving from mind to intellect, from intellect to the आनंदमय कोश. कळलं की मनोमय कोश, विज्ञानमय कोश. विज्ञानमय कोशामध्ये तुम्हाला विचार आहेत, वितर्क, मनोमय कोश. कळलं की नाही? त्याच्यानंतर मग तुम्ही जास्त इंटेलेक्च्युअल लेवलला गेल्यानंतर नाव यू आर नॉट कन्सर्न अबाउट द नेम अँड फॉर्म ऑफ दॅट आयडोल, बट नाव यू आर गोइंग इन टू द डीपर पार्ट ऑफ दॅट विच इज द इंटेलेक्च्युअल पार्ट. तो समाधीमध्ये तुम्हाला त्याचं कृष्णा कॉन्शियसनेस, त्याचं कार्य, तो कशासाठी आलाय, कळलं की नाही, हे सगळ्याचे विचार येत राहतात. आणि हळूहळू करता करता त्याचा जो इसेन्स आहे तो इसेन्स तुम्हाला कळतो की हे अवतारी कार्य घेण्यासाठी हा जो वरचा कॉन्शियसनेस नाही तो आलेला आहे. तो
केव्हा तुम्हाला कळतो त्यावेळेला परत तुमची समाधी अवस्थेतच हे कळतं तुम्हाला. मग परत समाधी अवस्था बराच वेळ टिकते, कळलं की नाही. आणि नंतर मग यू गो, परत नवीन दालन उघडतं तुमचं. दॅट इज द आनंद दालन, दॅट इज द आनंदमय कोशात तुम्ही शिरता. आणि त्या आनंदमय कोशात शिरल्यानंतर नाव यू आर एक्सपिरियन्सिंग दी आनंद ओनली, दॅट इज द ब्लिसफुलनेस. नाउ दॅट इज द इसेन्स, द स्टील सटलर इसेन्स ऑफ द सेम आयडॉल. त्या सेम मूर्तीचा अजून सटलर इसेन्स तुम्ही आता नाव एंटर करताय. अगेन यू गो इन टू दॅट विच इज द आनंद पार्ट, and you experience the ananda only in you, and you feel that yes, this is the essence of that idol, that ananda, blissfulness. आणि हे जेव्हा तुम्ही समाधीत तुम्ही एक्सपिरियन्स करता, and when that samadhi is totally going towards this one, then again you enter into the next subtler part, which is the asmita. That is the pure I-ness. तो जो प्युअर आयनेस आहे त्याच्यात परत तुमची ध्यान पक्क होतं, त्याच्यात अनंत विचार येत असतात. आणि हळूहळू हळूहळू करता करता दॅट प्युअर आयनेस वर तुम्ही येऊन थांबता, विच इज कॉल्ड ॲज दी अस्मिता समाधी. अँड दॅट अस्मिता इज सेम फॉर ऑल. तेव्हा तुम्हाला तिथे कळतं व्हॉट इज द इसेन्स ऑफ अस्मिता. इट इज सेम फॉर ऑल except the individuality. So this asmita is same for the Krishna, same for me, same for you. तो अस्मिता जो भाव आहे तो भाव सगळ्यांचा सारखा आहे, फक्त मी आहे एवढाच तो भाग आहे, तो तुम्ही एक्सपिरियन्स करता. सो दिस इज ए कंटिन्युअस प्रोसेस. एकच समाधी वेगवेगळ्या आहेत, वितर्क समाधी, विचार समाधी, आनंद समाधी, अस्मिता समाधी. काही प्रश्न आहेत? आणि म्हणून मी तुम्हाला म्हटलं तसं की हे तीन जे आहेत हे तीन तुम्हाला आधीच्या पहिल्या चॅप्टरशीच एकरूप करावे लागतील. पण सर ह्या अस्मिता लेव्हलला जाईपर्यंत ती बॅक अँड फोर्थ मुवमेंट चालू राहील. आपण मागे जाऊ परत. बॅक अँड फोर्थ नाही, आपण अस्मितेपर्यंत जायचं म्हणजे तुम्ही खूपच वरच्या लेवलचे योगी झालात. आपण वितर्क समाधीपर्यंत पण जाऊ नाही शकत. नाही म्हणजे मी थिअरॉटिकली ही परिस्थिती आहे, आपण ध्यानात जाऊ शकतो. थिअरॉटिकली विचारते. थिअरॉटिकली जेव्हा ही थिअरॉटिकली बरोबर आहे ना. थिअरॉटिकली ही त्या बोला ना. स्टेजला पोहोचेपर्यंत हे मागे जाणं, परत ध्यानाकडे जाणं, परत समाधीकडे येणं, मग पुढे विचार, मग पुढे आनंदमयकडे जाणं, मग परत मागे, परत असं पुढे पुढे जाऊन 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 त्या सटलरेस म्हणजे कंटिन्युअस प्रोसेस आहे लेवलला सटलेस लेवलला जाईपर्यंत हे चालू राहील. म्हणजे हे चालूच राहणार आहे प्रोसेस. आणि म्हणून तर सांगितलं ना तुम्हाला की म्हणून पहिल्या ह्याच्यात त्यांनी जे दिले आहे ना की एकदा समाधी साधली याचा अर्थ तुम्हाला सगळा कळलं का तर नाही. तुम्हाला आय पर्यंत, अस्मितेपर्यंत गेल्यानंतर देन you go to this is the atmic level. See, you start with the manomaya kosha, that is the mental level, then you go to the intellectual level, then you go to the anandamaya kosha, and then you go to the atmic level, that is the asmita level, and then you go to the purusha level. हे फक्त मी आहे आलं ह्याच्यातल्या आहेवर जेव्हा तुम्ही तुमचं ऑटोमॅटिकली जाल त्यावेळेला तुम्हाला पुरुषाचं ज्ञान होईल. हे लक्षात घ्या. पुरुष विवेक ख्याती ज्याला आपण म्हणतो, ती विवेक ख्याती तेव्हा होणार आहे तुम्हाला. काय ही प्रोसेस कंटिन्युअस आहे का? ही प्रोसेस कंटिन्युअस आहे. तुम्ही ऑब्जेक्ट काय निवडता याच्यावर, तुम्ही ऑब्जेक्ट काय निवडता याच्यावर आहे. पण सुरुवातीला सर्वात सुंदर ऑब्जेक्ट म्हणजे नाम आणि फॉर्म असलेला आहे, त्याचीच आधी प्रॅक्टिस करा. वितर्काचीच प्रॅक्टिस करा, वितर्काचीच धारणा करा, वितर्काचंच ध्यान घ्या, वितर्काचीच समाधी अवस्था येऊ दे. इथे तुम्ही पक्के झालात की ऑटोमॅटिकली तुम्ही पुढच्या ह्याच्यात विचारावर जाणार आहात. पण सुरुवात तुम्हाला वितर्कानेच करावी लागेल. ती सोपी आहे.
तुम्ही कृष्णा कॉन्शियसनेसवर नाही करू शकणार काही. तुम्हाला आधी कृष्णाच्याच मूर्तीवर हे करावी लागेल. आणि म्हणून पतंजली मुनींनी पण त्या स्टेप्स दिल्या आहेत. वितर्क, विचार, आनंद, अस्मिता, अनुगमात संप्रज्ञातः असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता ही संप्रज्ञात आहे, अजून असंप्रज्ञात समाधीत गेलेलो नाहीये आपण. इथे सुद्धा तुम्हाला पुरुषाचं ज्ञान झालंय, हे ज्ञान झालेलं आहे चित्तामध्ये. सो चित्त हॅज गॉट द कंटेंट ऑफ नॉलेज. सो दॅट इज ऑल्सो ए बीज which can sprout again. This is the seed which can sprout again, and again you come back to this level. ऐकू येत आहे का? एकदम सगळेच गेलेत म्हणून म्हटलं. हा, सर, पण असं कोणाला एक्सपिरियन्स झालेलं कोणी सांगतं असं, म्हणजे हे काय, म्हणजे हाऊ डू वी हो, अरे बापरे, आपल्यासारखे कितीतरी लोक. आहेत, कितीतरी आहेत असे. बर, मग त्यांनी असे अनुभव लिहून ठेवतात. आपल्यासारखी लोक मी तुम्हाला परत सांगतो, आपल्यासारखी लोक समाधीत जाऊ शकतात, पण ती जी समाधी आहे ती समाधी अस्मिता समाधी नाहीये. ती समाधी वितर्क किंवा विचारापर्यंतच राहील. आपल्यातले अजून काही लोक असतील की जे जातात ना, आता इव्हन कैक लोक आहेत, माझ्या माहितीतली आहेत कैक लोक की जी गेलेली आहेत. आनंदाला मी गेलेलो आहे. आय हॅव एक्सपिरियन्स. हो, पण मग ते पण लिहून त्याच्या पुढे ठेवतात. नाहीच मी जाऊ शकत आहे. ते लिहून ठेवतात त्यांचे कळलं की नाही? अनुभव का काही, ते अनुभव म्हणजे त्यांना ते अनुभव आठवतात, लिहून ठेवतात काही हो, असं आठवतात ना. आठवतात. आठवतात म्हणजे ते संस्कार आहेतच ना. जसे तुमचे इतर संस्कार आहेत तसे याचे पण संस्कार आहेत ना. चित्त तर तेच आहे, चित्तावरचे संस्कार आहेत हे. मग चित्तावरचे हे पण संस्कार आहेत ना. त्या संस्कारामुळेच तर तुम्हाला हे येतो. आणि दॅट इज व्हॉट इज कॉल्ड एज, यू रिअली डोंट नो कार्यकारण भाव त्याचा. दॅट्स वाय इट इज कॉल्ड एज दी हे प्रज्ञा, ऋतंबरा प्रज्ञा जी म्हणतात ती, यू डोंट नो कार्यकारण भाव. आणि त्या तिथे जिथपर्यंत तुम्ही जात नाही तिथपर्यंत तुम्हाला, आणि म्हणून तर हे जे विभूती आहेत या विभूतीचा कार्यकारण भाव काही वेळेला समजत नाही आपल्याला. इट इज द इंट्युटिव्ह पॉवर, प्रतिभा ज्याला म्हणतो आपण. तुमचंच नाव आहे, त्यालाच प्रतिभा म्हणतात. इंट्युटिव्ह नॉलेजलाच प्रतिभा म्हणतात. ओके. हीच तर महत्वाची. आणि ह्या इंट्युटिव्ह नॉलेज मध्ये यू रिअली डोंट नो व्हॉट इज द कॉज अँड इफेक्ट. आपल्या नॉर्मल ह्याच्यामध्ये आपल्याला त्याचा माहिती आहे कार्यकारण भाव, पण इंट्युटिव्हली तुम्हाला जेव्हा कळतं तेव्हा तुम्हाला कार्यकारण भाव माहित नसतो. त्याचा नीट जर विचार केला तर तुम्हाला कार्यकारण भाव समजेल. आपण मॅक्झिमम घेणारच आहोत पुढची सगळी सूत्र की ज्याच्यातला कार्यकारण भाव समजावता येईल. परंतु तो कार्यकारण भाव का समजला तुम्हाला हे समजण्यासाठी तुम्हाला धारणा, ध्यान, समाधी आणि हे संयम हा पहिला पक्का व्हायला पाहिजे. त्याशिवाय नाही तुम्हाला कळणार की नक्की काय प्रकार आहे तो. बरं, धारणा, ध्यान, समाधीबद्दलचे सगळे शंका जर नसतील तर आपण मग पुढचं सूत्र घ्यायचंय. पण हे खूप महत्वाचं आहे, तुमचे हे कन्सेप्ट क्लिअर व्हायला पाहिजेत की समाधी पण 4 वेगवेगळ्या अवस्थेत आहे. हे लक्षात घ्या तुम्ही. सी द क्वेश्चन ऍज टू हाऊ इट इज पॉसिबल टू नो द इनरमोस्ट नेचर ऑफ एन ऑब्जेक्ट ऑफ मेडिटेशन बाय फ्युजिंग द माइंड विथ इट इज अ व्हेरी इंटरेस्टिंग वन. कारण ते फ्युजन जिथपर्यंत होत नाही तिथपर्यंत तुम्हाला इसेन्स कळणार नाहीये. अँड दॅट फ्युजन इज व्हॉट दे आर कॉल्ड इज ॲट ए क्षीणवृत्ते हे अभिजातस्य इव. कळलं की नाही? हा जो काही त्यांनी ही टाकलेली आहे ना, दॅट फ्युजन इज व्हेरी इम्पॉर्टंट. ग्रहितृ ग्रहण ग्राह्येषु तस्थ तदंजनता समापत्ती. That is the fusion. Samapatti is nothing but the fusion. That fusion is very important. So that fusion may occur at vitarka level, at vichara level, at ananda level, at asmita level. And all this fusion is called as samadhi. त्याच्यापैकी वितर्क आणि विचार दे आर असोसिएटेड विथ द शब्द अर्थ ज्ञान.
ह्याच्या विकल्प, दॅट इज अ टोटल कन्फ्युजन. सो ते कन्फ्युजन बाजूला होतं सुरुवातीला. ते कन्फ्युजन बाजूला झालं की तुम्हाला इसेन्स कळतो त्याचा. तिथपर्यंत तुम्हाला इसेन्स कळत नाही. हा महत्वाचा मुद्दा आपल्याला इथे लक्षात घ्यायचा आहे. काही आहे, कोणाला शंका आहे काही? नाही. ऍक्च्युली हे खरं म्हणजे अनुभवण्याचंच एक्सपिरियन्शियल सायन्स आहे. हा, आता कसं आहे, तुम्ही आपण बघितलं ना की सुरुवातीला सवितर्क समापत्ती म्हटलेलं आहे त्यांनी. कळलं की नाही? सवितर्क म्हणजे वितर्क समाधी केव्हा होते? तर जेव्हा तुम्ही सुरुवात करता त्यावेळेला तुम्हाला नेम अँड फॉर्म बद्दल सगळं कळतं, त्याच्याबद्दलचे विचार चालू होतात, की ध्यानामध्ये तुम्ही जाता. बरोबर आहे? त्या ध्यानात गेल्यानंतर मग का त्या ध्यानात तुम्हाला हे वितर्क का असतात? कारण इट इज कन्फ्युजन बिटवीन द शब्द, अर्थ अँड ज्ञान. शब्द म्हणजे साऊंड, अर्थ इज द इसेन्स, आणि ज्ञान इज द सेन्शुअल युअर डिस्टिंग. ह्याच्यामुळे जे काही तुम्हाला कळत आहे, जे काही तुमच्यात प्रत्यय येत आहेत, ते दोज प्रत्ययज आर व्हेरी कन्फ्युजिंग. त्यातला इसेन्स तुम्हाला कळत नाही, बिकॉज दॅट इसेन्स जो आहे ना, तो पहिले शब्दामध्येच अडकून जातो. आपल्याला शब्द म्हटलं, विकास म्हटलं की माझ्या डोळ्यापुढे, तुमच्या डोळ्यापुढे हाच माणूस उभा राहणार आहे, कारण तुम्हाला तोच माहिती आहे. बट दॅट इज नॉट द रिअलिटी. ती रियालिटी त्याच्यातच आलेली आहे. किंवा तुम्ही समजा सेन्शुअली बघितलं मला, अरे हा विकास, किंवा त्याला नाव नाही सांगितलं, तुम्हाला पहिले शब्दाने कळतं विकास म्हणजे काय ते, त्यानंतर तुम्हाला डोळ्यांनी सेन्शुअल जे परसेप्शन आहे त्याच्याने कळतं. कळलं की नाही? बट स्टील द इसेन्स ऑफ विकास इज हिडन देअर. आणि म्हणून शब्द, अर्थ आणि ज्ञान हे 3 भाग आहेत विच आर गेटिंग फ्यूज विथ इच अदर, अँड सो वी आर नॉट गेटिंग द रिअल इसेन्स. द रिअल इसेन्स जेव्हा तुम्ही ती धारणा पक्की करत जाता, ध्यानात येता, ध्यानामध्ये दॅट इंटेलेक्च्युअल, नाव यू आर कमिंग टू इंटेलेक्च्युअल लेअर, यू आर सेपरेटिंग धिस शब्द, अर्थ अँड ज्ञान हे वेगवेगळं होतं. And then intellectually you drop that thing, and now you get the essence in samadhi. That is the samadhi of vitarka samadhi. आणि तसेच विचार समाधी पण असते, कारण विचार सुद्धा शब्द, अर्थ, ज्ञानानेच कन्फ्युज झालेले आहेत. कळलं की नाही? त्याचा इसेन्स नाही येतो. कृष्ण खूप चांगला होता, कृष्ण लबाड होता, कृष्ण गोपींना त्रास देत होता, हे सगळे विचार आहेत. कळलं की नाही? बट ऑल दीज थॉट्स आर कन्फ्युजिंग थॉट्स. दॅट इज नॉट द इसेन्स. अगेन इट इज द सेम, शब्द, अर्थ, ज्ञान. परत त्या जेव्हा तुम्ही विचार समाधीत जाता त्यावेळेला त्या विचाराचा जो इसेन्स आहे तो तुम्हाला कळतो. सी, दीज आर द 4 स्टेप्स. असं स्लोली अँड स्लोली यू एंटर इन टू द डीपर अँड डीपर ऍस्पेक्ट्स ऑफ युअर ऑब्जेक्ट ऑफ मेडिटेशन. आणि म्हणून तुम्ही काय ऑब्जेक्ट घेताय, तुम्ही नुसता दगड एखादा घेतलात तर यू कॅन गो अप टू द लेवल ऑफ atoms and molecules and proton and neutron. That's it. Nothing, no other impressions are there on your mind. But if you take the दगडाचीच पण मूर्ती घेतली कृष्णाची, तर there is a possibility that you go still inner level. And when you take the object of meditation as the Purusha principle, that is the consciousness in me, then you get the Purusha knowledge, the knowledge of Purusha in Samadhi. कोणाचा तरी हे चालू राहिलंय. चिंतामणी वर्तकांचा चालू आहे, त्यांना म्यूट करा. चिंतामणी वर्तक, हा झाला, केला, बंद केला त्यांनी. काय जायचं का पुढे, का अजून मती गुंगत झाली आहे? म्हणून मी मुद्दामून आज परत एकदा हा चॅप्टर घेतलेला आहे. त्याच्यावर खूप चिंतन मनन होणं खूप महत्वाचं आहे.
खरं म्हणजे याचा अनुभव काही अंशी अगदी अल्पांशाने तरी का होईना अनुभव घ्यायला पाहिजे. अगदी थोडासा तरी का हो होईना. हो, तर तुम्हाला हे मी जे बोलतोय हे कळेल तुम्हाला बेसिकली. अगदी अल्पांशाने, अगदी म्हणजे फार पुढची गोष्ट वेगळं आहे, पण त्याच्याशिवाय आता तुम्ही फक्त समाधी याचा अर्थ असा म्हणजे धारणा ध्यान समाधी असाच ठेवा की एक आता फक्त वितर्क भावनेनेच बघा तुम्ही त्याच्याकडे, म्हणजे तुम्हाला कळेल ते. की मी कृष्णाची मूर्ती म्हणून उदाहरण दिलं, कळलं की नाही? की कृष्णाची मूर्ती, रामाची मूर्ती, नंतर इतर काहीतरी, मग बाजारपेठ, हेन तेन काय वाटेल ते येतील, परत कृष्णाची मूर्ती, असं करत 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 व्हेरी इफर्ट्स ती फक्त जेव्हा कृष्णाची मूर्ती कृष्णाची मूर्ती कृष्णाची मूर्ती अशी फॉर अ लॉंगर टाइम हे होईल, देन यू आर एंटरिंग इन टू ध्यान. सो इन ध्यान इट इज कंटिन्युअस प्रत्यय. ओके, प्रत्यय एकतानता ध्यानम. सो दॅट देश जो आहे तो देश पक्का झाला आणि प्रत्यय जे काही विचार आहेत, जे काही कन्सेप्ट आहेत, जे काही माझे संस्कार आहेत, हे सगळे इट इज ऑलवेज कनेक्टेड विथ द देश, दॅट इज कृष्ण ओनली. कळलं की नाही? आणि हे जेव्हा मी कंटिन्यू करतो तेव्हा हळूहळू असं होतं, दिस इज अ ऑटोमॅटिक प्रोसेस, दिस इज अ स्पॉन्टेनियस प्रोसेस. स्लोली अँड स्लोली हे जात जातं माझा जो कॉन्शियसनेस आहे, सेल्फ कॉन्शियसनेस, की अरे हा असा विचार आला, तो विचार आला, हा विचार माझ्या मनात आला, तो विचार, हा जो माझ्या मनात विचार आहे, हा जो प्रकार आहे, हा निघून जातो हळूहळू. स्वरूप शून्य इव. आणि ज्या वेळेला पूर्णपणे तो शून्य होतो आणि फक्त त्या चित्तामध्ये फक्त हेच राहतो, ऑब्जेक्ट ऑफ मेडिटेशन राहतो, देन यू एंटर इन टू द समाधी. अँड इन दॅट समाधी व्हेन इट कंटिन्यूज स्लोली, कितीतरी पदर आहेत, अजून खूप आत जायचंय तुम्हाला. त्यानंतर हळूहळू हळूहळू तुम्ही त्याच्या इसेन्स मध्ये जाता आणि इसेन्स मध्ये गेल्यानंतर तुम्हाला त्याचं जे काही वैतर्किका म्हणजे जो काही ग्रॉस मॅनिफेस्टेशन आहे त्याचा इसेन्स कळतो. तो कळला आणि नंतर तुम्ही अजून जर कंटिन्यू केलं तर मग ती प्रोसेस तर तिथे थांबली तुमची विचारांची, पण परत विचारांची प्रोसेस सुरू होते. ती जी विचारांची, पहिले वैतर्किका विचार आहेत आणि आता सुविचार आहेत, म्हणजे त्याच्याबद्दलचे विचार आहेत. पहिले नेम अँड फॉर्म बद्दलचेच विचार होते, आता सटलर विचार आलेत त्याचे कृष्णाबद्दलचे. परत ध्यानात गेलात तुम्ही, परत ध्यानात जाता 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 वेळ अशी येईल की तुमचा परत सेल्फ कॉन्शियसनेस निघून जाईल आणि तो जो विचार आहे, इसेन्स आहे, तेवढाच फक्त तुमच्या चित्तामध्ये होईल. देन दॅट यू आर एंटरिंग इन टू दी अनदर लेवल. And if you continue that also, then slowly and slowly, the third, you are entering into the still deeper level of the essence of that object of meditation. And then you enter into the Ananda stage, that is the Anandamaya Kosha, where you are experiencing the blissfulness. So you feel that this is the essence of the Krishna. कळलं की नाही? That you feel that this is the essence of the Krishna. And when you continue still further, then you will come to know that that is not essence. You enter into the fourth stage. Again, dhyana will come, and now your dhyana on asmita will start. मी आहे याच्यावर तुमचं ध्यान चालू होतं म्हणताना तो फक्त जो मी आहे तो निघून जातो आणि आहे शिल्लक राहतो. अँड यू गेट दॅट दिस इज द इसेन्स, अँड दॅट इसेन्स इज सेम फॉर ऑल दी पीपल. मग तो कृष्णाचा असो, तो रामाचा असो, तो विकासचा असो, तो अजून कोणाचा असो, दॅट इसेन्स इज सेम. त्या मी आहे मधला जो आहे, that is the real essence which is common to all, that is the chaitanya. And so when तुम्ही येईल नंतर पुढे आपल्या ह्याच्यामध्ये विभूतीपादाची पुढची जी आहे त्याच्यामध्ये विवेकज ज्ञान जे आहे ते विवेकज ज्ञान म्हणजे when you are actually doing संयम on that I-ness or that M-ness. Okay,
आय एम मधल्या आयनी एम वर केलेला संयम असा येतो. तो दॅट विल सी दॅट हे दॅट ऍफोरिझम विल सी वेन इट कम्स. ओके. त्यामुळे समाधीचे सुद्धा टप्पे आहेत हे लक्षात घ्या तुम्ही. And now what is Sayyama? So he says in fourth this thing, aphorism, Trayam ekatra Sayyamaha. That means the three taken together constitute Sayyama. So the complete process, okay, beginning with Dharana and ending with Samadhi is called as Sayyama in yogic terminology, and the practical mastery of its technique opens the door not only to knowledge of all kinds but also to powers and superficial accomplishment known as siddhis. So the mastery on this process, see, three together it's called sayyama. But now what is happening is that suppose नवीन माणूस आहे, नवीन म्हणजे तोही आपल्यापेक्षा पुढेच असेल, की जो ज्याला धारणेतून ध्यानात आणि ध्यानातून समाधी त्याला प्रचंड वेळ लागतोय, he is also doing Sayyama. That is also called Sayyama. In one sitting, let us understand this point very well. In one sitting, when he is reaching to this Samadhi, that means he is doing Sayyama. And what do you mean by mastery over this Sayyama? Mastery over this Sayyama, that means instantaneously you go into the Samadhi. That is what is called as mastery. And when you get that mastery, then the doors are open for all the kinds of siddhis. So you should have that mastery. म्हणजे मी आता बसलो आणि मला धारणेला 10 मिनिटं 15 मिनिटं लागली, मला समजा ध्यानाला 5-6 तास लागले आणि नंतर मग समाधीमध्ये 5-6 तास लागले. सो दॅट इज नॉट द मास्टरी. आधी एक तर मी एवढा वेळ बसत नाही, कळलं की नाही. ही जी लोक आहेत, ही लोक 12-12 तास 15, कोणी जर याला गेलं असेल तर आपल्याला माहिती आहे विपश्यनेला गेलेल्या माणसाला माहिती आहे की साधारण 11-11, 10-10 तास आपण हे करत असतो, ध्यान करत असतो तिथे. पण तरी देखील आपल्याला त्या लेवलला पोचता येत नाहीये. त्या लेवलला पोचल्यानंतर मग तुम्हाला कळायला लागेल. सो धिस मास्टरी इज लाईक दॅट. So when instantaneously you go to the samadhi, that is what is called as mastery over this sayyama. Mastery over this whole process, rather. Whole process of dharana, dhyana and samadhi. So it is necessary to keep it in mind two factors about sayyama. Okay. The first, it is a continuous process and the passage from one stage to another is not marked by any abrupt change in consciousness. Okay. Secondly, the time taken in reaching the last stage depends upon the individuality, depends upon the individual sadhaka, how much time it takes. So even though both are entered into sayyama, but the sayyama of a novice and the sayyama of the advanced yogi is totally different. So that is what is called as sayyama. And this sayyama, the mastery over sayyama, that is what the next sutra says. Tajjayat. Okay, that mastery. Tajjayat prajnalokaha. Now what is that says? That by mastering it, that is by mastering the sayyama, the light of higher consciousness. Okay, now you know the prajna. Okay, so it has already been pointed out that samprajnat samadhi, that prajna is the higher consciousness. प्रज्ञा याचा अर्थ आपल्याला जे इंटेलेक्च्युअल लेवल वाटते ती प्रज्ञा नव्हे. सो प्रज्ञा इज टोटली डिफरंट. इट इज द हायर कॉन्शियसनेस विच अपियर्स इन द स्टेट ऑफ समाधी ओनली. समाधी अवस्थेत गेल्यानंतर जे तुम्हाला नॉलेज मिळतं, दॅट इज व्हॉट इज कॉल्ड एज प्रज्ञा. बट ॲज द वर्ल्ड समाधी कव्हर्स ए वाईड रेंज of states of consciousness, so prajna also stands for all the states of consciousness in samadhi, beginning with vitarka and ending with asmita. So prajna प्रत्येक वेळेला वेगवेगळी लेव्हल चढत जाते ती. तज्जयात प्रज्ञा लोकाहा. Okay, the higher and higher consciousness, you enter into higher and higher consciousness. Now broadly there are two these things.
two critical stages in stabilizing of prajna. The one of these is referred is that it is the mental conscious. It starts from mental consciousness. That is the vitarka. Okay. And ends with the prajna of Purusha. And in between there are so many prajna loka. So the last prajna is the nothing but the highest discriminative knowledge. That is vivekaja ज्ञान. सुरुवातीला जी प्रज्ञा येते ती सुरुवातीला प्रज्ञा वितर्काची असते. नंतर येते ती प्रज्ञा विवेकाची विचाराची येते. नंतरची प्रज्ञा आनंदाची येते आणि नंतरची प्रज्ञा तुम्हाला अस्मितेची येते आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला प्रज्ञा येते ती पुरुष प्रिन्सिपलची येते. सो दीज आर ऑल द लेवल्स विच आर गोइंग अप अँड अप. So this is what is called as the Jayat Prajnaloka. And so when you attain the Sayyama doesn't mean that you get the Prajna. You have to have the mastery over that Sayyama. That means the process of Dharana Dhyan Samadhi. आणि तीही केल्यानंतर सुरुवातीला जी प्रज्ञा येईल ती वितर्काची असेल, नंतरची असेल ती विचाराची असेल, नंतरची असेल ती आनंदाची असेल, नंतरची असेल ती अस्मितेची असेल आणि नंतरची जी असेल ती प्रज्ञा पुरुषाची असेल. त्यामुळे ही सुद्धा आणि म्हणून ते पुढच्या ह्याच्यात दिलेलं आहे तस्य भूमिषु विनियोगः. कळलं की नाही? तुम्ही कुठच्या भूमीवर आहात त्याच्याप्रमाणे ती प्रज्ञा जागृत होत असते. तुमचं ऑब्जेक्ट ऑफ मेडिटेशन काय आहे याच्यावर ती प्रज्ञा जागृत होत असते. तुम्ही साधा दगड घेतलात फक्त तर तुमची प्रज्ञा फक्त त्या दगडापुरतीच मर्यादित राहील. म्हणजे स्थूल भूतांचं जे आहे त्याचं नॉलेज होईल तुम्हाला. कळलं की नाही? की बा हा जो आहे हा दगड आहे, हा याच्यात पृथ्वी तत्व जास्ती आहे. व्हॉट डू यू मीन बाय? कारण पृथ्वी तत्व इज अन एलिमेंट. यू कॅनॉट शो एनी पृथ्वी तत्व, बट द प्रिडॉमिनन्स ऑफ पृथ्वी तत्व इज देअर इन दॅट स्टोन. So you will get the prajna at that level only. Now, if you take the another case, as I have already told you, that suppose the idol of Krishna, then your prajna will go on still further level. That is the vichara level. कळलं की नाही? And if you do this thing, the meditation, object of meditation on something, that means the going in a detailed way that my आनंद. व्हॉट डू यू मीन बाय? जसं आपण कृष्णावरती आपण हे जेव्हा करतो तेव्हा कृष्णाच्या लीला, कृष्णाचे कृष्णाची भगवद्गीता या सगळ्यावरचा आपल्याला इसेन्स कळायला लागतो. कळलं की नाही? पण तो त्याच्यानंतर जेव्हा मी त्याच्याही पुढे जातो त्यावेळेला तो आनंद, ती जी प्रज्ञा आहे ना ती प्रज्ञा येते. सो माय भूमी नाव इज डिफरंट. अशा पद्धतीने तस्य भूमिषु विनियोग हा तुम्ही विनियोग कसा करताय त्याच्यावर अवलंबून आहे. यू गेट दिस? एनी क्वेश्चन ऑन दिस? नो सर. आहे खूप कठीण, हे नक्की मी तुम्हाला सांगतो. पण तुम्ही हे जे लेक्चर आहे हे लेक्चर ऐका. तुम्ही स्वतः 10 पुस्तकं वाचा. त्याच्यानंतर नुसती पुस्तकं वाचू नका. त्यानंतर शांत बसा आणि त्याच्यावर प्रचंड चिंतन मनन करा. त्या चिंतन मननातूनच तुम्हाला हे कळणार आहे. तिथपर्यंत तुम्हाला कळणार नाही, हे नक्की. मात्र चिंतन मननाशिवाय नक्की तुम्हाला कळणार नाही, हे मी अगदी नक्की सांगू शकतो. अनुभवाने सांगू शकतो तुम्हाला मी की ते चिंतन मनन असेल तरच होईल, नाही तर होणार नाही. Now Trayam, the next sutra talks about Trayam Antarangam Purvebhyaha. So the three are internal in relation to the preceding ones. As I have already told you that preceding one are the external these things where you need the external thing for the sadhana, whereas here the internal thing is there. आतमध्ये मनोमय कोशापासून सुरुवात होतं तुमचं. त्यामुळे अन्नमय कोशाचा संबंध नाहीये, प्राणमय कोशाचा संबंध नाहीये. मनोमय कोशापासून तुमची धारणा ध्यान समाधी सुरू होते. मग मनोमय कोश, विज्ञानमय कोश, आनंदमय कोश आणि नंतर मग आत्मिक कोश आणि नंतर मग त्याच्या पुढे पुरुष ज्ञान. त्यामुळे त्रयम एकत्र हे जे आहेत द 3 मेंटल प्रोसेसेस, दॅट इज धारणा, ध्यान अँड समाधी.
So constitute yoga proper, and the 5 preceding angas may be considered as merely preparatory. They are the preparatory practices, as I have already told you in the beginning of this lecture, that this is the prerequisite, that is the prerequisite for internal inward going process of consciousness. Now you have to first curtail all the consciousness which is going, ज्याला आपण हे म्हणतो बाह्य हे म्हणतो, तिथला कॉन्शियसनेस काढून घ्यायला लागतो, आणि मगच तुम्ही त्याच्यात धारणा ध्यान समाधीमध्ये शिरू शकता. जिथपर्यंत तुमचं बाहेरचं हे विश्व चालूच आहे तिथपर्यंत तुम्ही आत शिरूच नाही शकणार. आणि त्यामुळेच प्रत्याहार ही शेवटची स्टेज आहे. प्रतिआहार, when you lose the interest in the outside world, even though the objects are there, you lose to take the interest, to take the happiness or the bliss out of that. Then you want to have something which is inside. That is what is called as pratyahara. प्रतिआहार. आता आपण बाहेरचं बघतो आणि आपल्याला खूप सुख वाटतं, बाहेरचं ऐकतो, बाहेरचा स्मेल घेतो, हे सगळं बाहेरचं आपण बघतो आणि त्याच्यातच आपण गुरफटलेले आहोत. बट व्हेन यू स्टार्ट एक्स्ट्रॅक्टिंग हॅपीनेस फ्रॉम विदिन, म्हणजे आतलं दिव्य दृश्य, आतलं दिव्य साऊंड, आतलं दिव्य नाद, आतला दिव्य वास, हा जेव्हा तुम्ही घ्यायला सुरुवात करता त्यावेळेला यू गो टू दी प्रत्याहार स्टेज, अँड दॅट इज द रिअल प्रीरेक्विजिट फॉर युअर मेडिटेशनल प्रॅक्टिसेस. अँड इन दॅट कनेक्शन दे से दॅट त्रयम अंतरंग पूर्वेभ्यः. सो दिस इज दिस. बट what they are saying is that next sutra, tadapi bahiranga nirbijasya. Tadapi bahiranga, even that is the sabija samadhi. Dharana dhyan samadhi, in that samadhi there is a bija, that is a seed, with seed samadhi, that is the sabija samadhi. But then for nirbija samadhi, even this also is the external, because there is a seed. In nirbija samadhi there is no seed also. So we'll stop at this level. If the questions are, कारण की हे पुढचे जे आहेत ना, निरोध परिणाम, नंतर याचा परिणाम, निरोध परिणाम, नंतर हा आपला समाधी परिणाम आणि एकाग्रता परिणाम, हे जे चित्ताचे परिणाम आहेत, दिस द ट्रान्सफॉर्मेशन ऑफ चित्त, मॉडिफिकेशन ऑफ चित्त, हे अजून कठीण आहे थोडंसं. पण हे आज आपण सुरुवात नको करायला, कारण की आत्ताच तुमच्या डोक्याला मुंग्या आल्या असतील. त्यामुळे हे अजून जर का पुढचा विषय घेतला तर वांदे होतील. त्यापेक्षा एक आठवडाभर तुम्ही परत हे ऐका लेक्चर, त्याच्यावर चिंतन मनन करा. आत्ता काही जर शंका असतील, आपल्याकडे 15 मिनिटं आहेत अजून, कळलं की नाही, तर आपण ह्याच्यावर चर्चा करूया. आणि नंतर मग आपण हे घेऊया, वित्थान निरोध संस्कार, म्हणजे निरोध परिणाम, नंतर समाधी परिणाम आणि एकाग्रता परिणाम, आणि त्याच्याच अनुषंगाने धर्म लक्षण अवस्था परिणाम. हे सगळं नीट समजून घेणं खूप महत्वाचं आहे. आणि म्हणून तो चॅप्टर आपण पुढच्या वेळेला घेऊया डिस्कशनला, कारण की तोही तेवढाच कठीण आहे. कठीण म्हणण्यापेक्षाही ना, की त्याला चिंतन मननाची गरज आहे. सतत वाचन, सतत वेगवेगळी पुस्तकं, त्याच्यावर चिंतन मनन, लेक्चर्स ऐकणं, याच्यावरच ते होणार आहे. तिथपर्यंत होणार नाही तुमचं. आतापर्यंतच्या याच्यावर काही जर शंका असेल तर विचारा, नाही तर आपण थांबूया इथे. सर, शंका असं नाही, पण ह्या ज्या अशा तऱ्हेच्या प्रॅक्टिसेस आहेत ना, ते आम्हाला काय वाटतं की दे शुड बी लाईक गायडेड प्रॅक्टिसेस. स्वतःहून एकट्याने करायला येस, इट हॅज टू बी. अनंत तऱ्हेचे विचार मनात येतात. आता त्या विपश्यनाला काय करतात की अगदी. असे बसवतात आणि सतत त्यांचं मागून ऑडिओ चालू असतो. तर असतं ना, गायडेड मेडिटेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट. गायडेड पाहिजे. एक्झॅक्टली. म्हणजे गायडेड मेडिटेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट. एक्झॅक्टली तेच आपल्याला म्हणायचंय. तेव्हा तो ज्याला ही प्रोसेस कळली आहे ना प्रतिभाताई, त्याला इंडिव्हिज्युअली ध्यान करता येईल. पण ज्याला ही प्रोसेस माहिती नाहीये त्याला गायडेड मेडिटेशनचीच गरज आहे. तेच म्हणजे
तरच त्याचा म्हणजे हो हो कळेल अगदी निश्चित. नक्कीच. हा पाहिजे असेल तर आपण पुढच्या बुधवारी ना सुरुवातच मुळे ध्यानाने करूया. सर चालेल. आम्ही नसणार आहे, आमची हरकत परीक्षा नाही. आहे. कसली परीक्षा आहे? कुठली परीक्षा आहे? हा बरोबर. हा सेमिस्टर हा एक्झाम एम सुरू ची का? होतील. एम हो ची? हो हा MA ची चालू सुरू. आहे ना आता, परवापासून चालू होणार. पुढच्या बुधवारी घ्या. हो परवापासूनच चालू आहे ना तुमची? हो अच्छा. ओके ओके. मग त्यांची संपल्यावर घेऊ किती जण आपण आहेत Zoom. अशा परीक्षेला? ऐका 10 आत्ता नाही शुक्रवारी किती जण आहे. आहेत आत्ता इथे? आ एकच असेल. नाही 15 पैकी किती लोक नसणार आहेत? माझी पण परीक्षा 1 ते 10 तारीख. हा काय ते? गणेश नाही टीका 15 पैकी मूर्ती कोण माझी कोण पण नसणार आहे म्हणजे? विनोद मी तुम्ही असणार आहात? सर मी असणार आहे. अच्छा. शीतलताई, माधुरी पाटील, मधुमती निमकर, हो असणार आहे सर. मी आहे सर माधुरी पाटील. अच्छा. नाही म्हणजे मग आपण ठरवूया पाहिजे असेल तर, म्हणजे मग नाहीतर मग एक हे आपण ड्रॉप करू त्यांचं जर का चुकणार असेल तर लेक्चर, आणि त्याच्या पुढच्या बुधवारी लेक्चर घेऊ, कंटिन्यू करू. म्हणजे कारण हा जो आहे ना, म्हणजे हे 3 परिणाम आणि त्याच्यात प्रमाणे इकडचे धर्म, लक्षण आणि अवस्था परिणाम हे इम्पॉर्टंट चॅप्टर आहेत की ज्याला मला असं वाटतंय की असणं गरजेचं आहे प्रत्येकाने. बघा तुम्ही ठरवा आणि मला सांगा, म्हणजे आय एम रेडी फॉर दॅट. पण तुम्ही म्हणताय तसं आपण ध्यान लागेल तर त्याच्या पुढच्या बुधवारी घेऊया, पण लेक्चर घेऊया आपण, हो असं लेक्चर मला घ्या. वाटतंय. पण पुढच्या बुधवारी लेक्चर घ्या. लेक्चर घेऊया, लेक्चर घेऊ, पण तो ध्यान आपण नंतर घेऊ, त्याच्या पुढच्या बुधवारी घेऊ. कारण लेक्चरचं रेकॉर्डिंग तर मिळेलच आम्हाला. रेकॉर्डिंग मिळेल ना, रेकॉर्डिंगला काहीच प्रॉब्लेम नाहीये. फक्त ध्यान पुढच्या बुधवारी घ्या. हा रेकॉर्ड काय ते? हा ध्यान नेक्स्ट ध्यान नंतर घेऊ आपण. हो येस. हा ठीक आहे. ओके ठीक. थँक्यू. थँक्यू सर. थँक्यू. ठीक आहे, आपण शांतीपाठ म्हणू आणि मग आपण आपला वर्ग संपवूया. हो हो. येस सर. हा हो. शांत बसा, डोळे मिटून घ्या, पाटकणा समस्थितीत. एकदम शांत. दोन्ही हात जोडून घ्यायचे आणि शांतीपाठ सगळ्यांनी एकत्रित. ओम पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांति शांति शांति. हरि ओम. हस्तमर्दन. मार खाओच की मारा. नेत्रस्पर्श. बूट पे करा. सावकाश डोळे उघडा. हरिओम. थँक्यू सर. थँक्यू.